काहीतरी प्रश्न विचारणार होता ना? आम्ही नेहमी विचारतो ना की तुम्हाला कोणती रेसिपी पाहिजे, तर आता प्रत्येकाने कमेंट करा, पण प्रत्येकाने एकच कमेंट करा. मी क्वेश्चन का टाकलाय म्हणजे सर्वात हार्ड रेसिपीचे नाव सांगा जे मम्मीने ट्राय केली पाहिजे. आम्ही रेसिपी बनवली असू दे किंवा नसू दे, सर प्रत्येकाने एक नाव द्यायचा रेसिपीचा जी सर्वात कठीण रेसिपी आहे बनवायला, आणि ती आम्ही ट्राय करूया बनवायला. नमस्ते, आज मी ऑनियन समोसे बनवते, म्हणजे कांदा समोसे तुम्हाला दाखवते. त्याच्या आधी पहिला आहे ना, मी 1 चमचा तेल गरम करून घेते. आता मी इकडे आहे ना 1 कप गव्हाचं पीठ घेतलंय. गव्हाचं पीठ आपलं चपातीचं पीठ, आणि 1 कप मैदा. याच कपाने मापून मी पण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला चवीपुरतं म्हणजेच अर्धा चमचा मीठ, ही अर्धा चमचा साखर, आणि याच्यामध्ये 1 चमचा गरम केलेलं तेल. 1-2 चमचा ना? हा. आपण तेल टाकलंय ना, तेल टाकलंय म्हणून आपण असं पीठ सारखं करून घ्यायचं, मळून सुकं. आता हे पीठ टाकून आपल्याला गोळा करून घ्यायचा आहे. थोडं थोडं पाणी टाकायचं, नाही तर आपण एकदम पाणी ओतलं ना तर माप चुकेल. आपण कमी जास्त पीठ घेतो ना म्हणून पाणी कमी कमी घेत आपल्याला चपातीसारखा गोळा करते. पिठाचा मस्त गोळा करून घेतलाय बघा. आता आपल्याला हे पीठ आहे ना अर्धा तास ठेवायचंय झाकून. आता त्याच्यानंतर तुम्हाला अर्ध्या तासांनी दाखवते. आता आपल्याला समोश्यासाठी आहे ना सारण बनवायचं आहे. त्यासाठी बघूया आता काय काय घेतले बघा. हे मोठे 2 कांदे घेतले चिरून, असे उभे चिरून घ्यायचे, स्लाइस करून त्याचे चांगले चुरून घेतले. हे पीस आहे ना कांद्याचा एक सिंगल झाला पाहिजे, लांब लांब बघा. आता याच्यामध्ये आपल्याला 1 कप पोहे टाकायचे आहेत. हे पोहे साफ केलेले आहेत चांगले. त्याच्यामध्ये सुके आहेत ना पोहे? सुके पोहे आहेत. त्याच्यामध्ये आल्याचे बारीक बारीक तुकडे करून घेतले. छोटा आला घ्यायचा एक, आणि बारीक पीस घ्यायचे करून. त्याच्यामध्ये ही अर्धा चमचा आमचूर पावडर, गरम मसाला अर्धा चमचा, 1 चमचा लाल मिरची पावडर, थोडासा त्याच्यामध्ये पाव चमचा मीठ टाकला, आणि आपली कोथिंबीर. आता हे मिश्रण सर्व एकत्र करायचं. आपलं मिश्रण रेडी झालेलं आहे. आता आपलं पीठ बघूया. आपला अर्धा तास झालेला आहे पिठाला. आपला अर्धा तास झालाय, बरोबर 30 मिनिटं झाले, आणि पीठ पण आपलं मस्त छान दिसतंय बघा. थोडा सुका पीठ घ्यायचा, म्हणजे कसं माहितीये हाताला चिपकत नाही. आता आपल्याला याचे आहे ना पोळे लाटायचे आहेत. आता आपल्याला याची आहे ना लांब पोळी लाटायची आहे, पातळ लाटायची एकदम. अशी आपल्याला पट्टी करायची आहे. पातळ पट्टी नाही, पातळ पट्टी. आता सर्व असे पट्ट्या कापून घेतल्यात बघा, लांबचे लांब. आता ते आपल्याला तव्यावर आहे ना गॅस आपला बारीक करायचं, आणि त्याच्यावर थोडे हलके आपले भाजून घ्यायचे. थोडे आपले कोरडे करून घ्यायचे. असे कोरडे करायचे जरा. हा, तशीच ही पट्टी आपण आपल्या पट्ट्या ठेवतो ना आपण लाटून, ते कसे आकसतात. त्याच्यामुळे काय करायचे, असे जरा खेचून घ्यायचे. असे असे ताणून घ्यायचे, कारण मैद्याचं पीठ आहे ना ते कसे आकसतात लाटून ठेवले तर. जास्त भाजायचे नाही चपाती सारखे, फक्त जरा कोरडे वाफवून घ्यायचे. 10-15 सेकंड. हा, असे थोडे असे.
हे आता 2-3 चमचे मी मैदा घेतलाय, त्याची आपल्याला पेस्ट बनवायची आहे. एवढे सर्व बनवून घेतले ना आपण. ते आता सर्व म्हणजे हलके हलके कोमट कोमट असे भाजून घेतले. आता ही मी पट्टी घेतली, पहिली पेस्ट बनवली दाखवते बघ. ही बघ अशी घट्ट पेस्ट बनवायची आहे, पातळ नाही बनवायची, अशी चिपकेल अशी बनवायची आहे. हा गम सारखं युज होईल ना. गम सारखी झाली. आता ही पट्टी घेतली बघा, ही भाजलेली पट्टी आहे. आता पट्टीचा आहे ना असा कोन मोडायचा. आता हे असं भरायचं सारण त्याच्यामध्ये आणि अशी लेवल मध्ये हे जॉईंट करायचं एकदम मिटून. हे बघा आता याला इथे पेस्ट लावायची आपली. आता मी याला पहिली पेस्ट लावून घेते. पेस्ट लावून घ्यायची आणि एकदम फुल एकदम चिपकून खेचून आपण दाबून घ्यायचं. सारण बाहेर नाही आलं पाहिजे. सारण बाहेर नाही आलं पाहिजे. याचा टोक दिसायलाच पाहिजे, त्याशिवाय समोसा नाही वाटणार ना. अरे वा, होममेड समोसा. इकडे बघ, असा उलटा फिरवला बघ, समोसा झाला. अशी टोकं पूर्ण त्याची मिटवून टाकायची, चिपकवून टाकायची. असं झाला समोसा. अजून एक दाखव. अजून एक दाखवते. आता आपल्याला ही दुसरी पट्टी घेतली बघा, ही आता अशी याच्यावर शेप करायची. परत हे असं मिटायचं. झाला कोन. इकडे कोन आला पाहिजे. हे बघ असा कोन आला पाहिजे. हा भाग इथे जास्त आला तरी चालेल, वरचं जास्त आला तरी चालेल. तो आता आपल्याला असा फिरवायचा आहे, असा मिटायचा आहे. झाला समोसा. हा आता पहिलं मी इकडे पेस्ट लावून घेते. हा खायचा गम झाला ना. हा आपल्याला कोन आला पाहिजे. इकडे इकडे असा कोन मिटून घ्यायचा, असा चिपकवला. झाला. आता हा उचलायचा आणि याच्यात सारण भरायचा. आपल्या समोश्यामध्ये राहील तसं सारण भरायचं. आपल्याला थोडा भरायचा असेल तर थोडा पण भरू शकता. आणि आता याला परत पेस्ट लावायची. आतून लावली तरी चालेल, म्हणजे फूल आहे ना ते चिपकला पाहिजे समोसा. कोपरा बिपरा कुठे फाटलेला असेल ना तरी चालेल, आपल्याला कोपरा यायला पाहिजे. बघा झालं समोसा. समोसा हे कोपरे असे आपण दाबून घ्यायचे बघ, असे झाले समोसा. असे सर्व बनवून घेते. आता असे सर्व बनवून घेते. हे असे सर्व समोसे करून घेतले एकदम मस्त. किती झाले? 4, 8 आणि छोटे 2, 10. आता आपलं तेल तापलंय. पॅन मध्ये तेल मी तळायला ठेवलेलं आहे आणि तेल तापलंय. हे समोसे पण एकदम मस्त पॅक झालेत बघा. आरामात तळून घ्यायचे. आपण जेव्हा पोळ्या लाटतो आणि स्लाइस काढतो ना असे कापून, आणि त्याच्यानंतर आपण तव्यात भाजतो, त्याच्यामुळे ते कुरकुरीत होतात आणि क्रिस्पी होतात. बघ असा कलर येईपर्यंत आपल्याला फ्राय करायचे ते बघ. आणि हळूच फिरवायचे. हे असे चिमट्यात पकडायचे आणि असे धाऱ्यामध्ये ठेवायचे. खारीसारखा कलर आला. खारीसारखेच होतात ते. कडक कडक लागतात है ना. आरामात तेलात सोडायचे. तेलात सोडलं त्याच्या आतलं सारण फ्राय होईल. हा फ्राय होतो ना. 2-2च टाकते का माहिती आहे, मग आपल्याला फिरवायला कठीण जात नाही. हे बघा आपले दिल. सर्व समोसे आपले तळून झालेत बघा. किती 8 काय 10 आहेत ना. 10 समोसे झालेत बघा. आता तळायच्या अगोदर 10 होते, तळल्यावर काय 8 होतील काय? नाही मी विसरते का. आता
आता मी तुम्हाला डिश मध्ये लावून दाखवते आणि चटणी बरोबर खायला देते. कोण पहिला खायला येत आहे? चटणी, 2 चटण्या आहे, सॉस आहे, तुम्हाला काय पाहिजे ते सांगा. हा, पहिलं कमेंट मध्ये सांगा तुम्ही कशाबरोबर खाणार. कांदा समोसे, ऑनियन समोसा बघा. आता सांगा रेसिपी प्लेट कशी वाटते. 3 प्रकारच्या 2 चटण्या आहे, सॉस आणि आपले 5 समोसे. 5 आणि इथे 5 आहेत. कोण कोण येते खायला सांगा. ते प्लेट कोणाच्या घरी आणू? कोणाच्या? बोलत होते तर या म्हणून. आता इथे बघा आपली रेसिपी एकदम रेडी आहे. समोसे एकदम रेडी आहेत, ऑनियन समोसे. आता मी तुम्हाला टेस्ट करून दाखवतो. समोसा तरी बघा केवढा मोठा समोसा आहे. आता तिथे अशीच बाईट घेतो मी. कुरकुरीत आणि खुसखुशीत वाटतं ते होममेड समोसे. एकदम कसली पण भाजी नको, काय नको, आपल्या घरात असेल त्या साहित्यामध्ये पटकन समोसे बनवायचे. समजा मी आता सॉस मध्ये डुबवलंय बघा. हे सॉस मध्ये अजून चांगलं लागते. नाही तर समोश्यासाठी भाजी बनवा, मटर पाहिजे, सगळं पाहिजे, त्याच्यामध्ये व्हेजिटेबल पाहिजे, तेव्हा समोसे बनतील. असं काही नसतं. बोलता बोलता इकडे रेसिपी संपून जाईल. तुम्ही सुद्धा नक्कीच बनवा.